So in last class, we have seen about the soft skills. So in our last class, we have completed all these parameters of soft skill. Okay, this communication, adaptability, language, emotional intelligence, time management, teamwork. So everything has been covered. And then we have seen what is relation of soft skill and communication skills. Then we have seen the importance of body language, types of body language. Then we have seen this postures, then eye contacts, and last slide that we were discussing was this, how different types of sitting postures or your body languages can give different signals to others. So the way you stand, the way you do the hand gestures, your hands are folded or they are not, these all create certain impacts on the others. Same is, we have seen this, how different body postures people stand, and they do stand, even if girls or boys, they have this kind of standing postures which doesn't look confident. So normally they look good when they are erect. So खुर्चीत बसताना पण नेहमी try to sit erect. Whenever you are standing, keep your back erect. असं बेंड होऊन उभं राहणं, बेंड होऊन बसणं, हे लॅक ऑफ कॉन्फिडन्सचं लक्षण असतात. सो यू शुड अवॉइड दिस. सेम थिंग इज विथ सिटिंग. यू सी, आता या डू सिट अप स्ट्रेट. कसं बसलं पाहिजे? आपण खुर्चीत बसलोय, सोफ्यात बसलोय, तर आपण नेहमी पाठीतनं सरळ बसायचं, राईट. आणि पाय दोन्ही पण आपले एकाला एक जोडलेले, स्पेशली फॉर गर्ल्स, आणि पाय खाली पूर्ण टेकलेले पाहिजेत, राईट. किंवा मागे एक छोटासा तुम्ही हे करू शकता, क्रॉस मध्ये पाय असे ठेवू शकता मग बॅक साईडला. मेंटेन आय कॉन्टॅक्ट. जेव्हा पण तुम्ही कुठेही बसता, उठता, उभे राहता, ऑलवेज मेक अ आय कॉन्टॅक्ट टू पीपल हु आर अराउंड यू. खाली बघून बसायचं नाही, किंवा वर सिलिंगला बघत बसायचं नाही, किंवा इकडे तिकडे नजर चोरून बघायचं नाही. यू शुड डिरेक्टली लुक इन टू द आईज ऑफ पीपल, ॲटलिस्ट फॉर फ्रॅक्शन ऑफ सेकंड. त्यांनी तुमचा कॉन्फिडन्स रिफ्लेक्ट होतो. स्माइल अँड बी एन्थुझियास्टिक. यू हॅव टू ऑलवेज कीप अ स्माइल ऑन युअर फेस. आणि यूज करेक्ट हँड जेस्चर्स. म्हणजे बोलताना यू हॅव टू कीप द प्रॉपर. हे दुसरे जे एक्झाम्पल्स दिलेत, स्लाउच म्हणजे असं रेलून बसल्यासारखं, पाठीतनं वाकून बसल्यासारखं, हे जे बाकीचे 3 पोस्चर्स दिसतात तुम्हाला, हे तिन्ही पण रॉंग पोस्चर्स आहेत. ह्याच्यातनं बघा, ह्या 3 पिक्चर मधल्या मुली आणि ही पहिल्या ह्याच्यातली बसलेली मुलगी, तुम्हाला बसल्या बसल्याच लगेच कळतं की the girl who is sitting erect, who is having smile on her face, she looks confident, right? While the other all 3 girls they don't look confident. They confused, bored, irritated किंवा lost असं त्यांच्याकडे बघून वाटतं. So या सगळ्या गोष्टी you should always avoid, and you should keep this as a part of your body language when you are doing communication. Hand gestures and movements and tone of voice. Now, tone of voice we have seen in our non-verbal communication also, how much important does it is. When you speak, it is not the words, it is not the sentences you speak, but it is the tone with which you speak to others, and that creates the impact. की त्याचा impact जास्त होतो. Okay, it is not what you said, it is how you said. राईट. नेहमी कम्युनिकेशनच्या वेळेला हे लक्षात ठेवा की तुम्ही काय बोलता ह्याच्यापेक्षा पण तुम्ही ते कसं बोलता ह्याच्यामुळे जास्त इम्पॅक्ट होतो. तुमच्या बोलण्याचा आवाज जर रूड असेल, तुमच्या बोलण्याचं टोनिंग जर इरिटेटिंग असेल, तुमच्या बोलण्याचं टोनिंग जर तुम्ही अरोगन्सीतनं बोलत असाल, तर समोरच्याला लगेच कळतं की तुमचं नॉर्मल टोनिंग नाहीये, आणि त्याच्यावरनं तो त्याच शब्दांचा अर्थ वेगळा काढतो. राईट. फॉर एक्झाम्पल, आता तुम्ही कोणीतरी लेट जॉईन झालं आणि मी असं म्हटले, येस वाय आर यू लेट, राईट. तेच मी असं म्हटले, येस वाय आर यू लेट, आणि तेच मी असं म्हटले, येस वाय आर यू लेट, राईट. शब्द तेच आहेत, वर्ड्स तेच आहेत, सेंटेन्सेस पण तेच आहेत. मी फक्त टोन चेंज केले. टोन चेंज केले की त्याचे मिनिंग चेंज झाले. पहिल्या टोनिंग मध्ये द पर्सन थिंक्स की आय एम नॉट अँग्री, राईट, अँड आय एम रेडी टू लिसन. तिला पण काय बोलायचे, का ती लेट आली. सेकंड टोनिंग मध्ये थोडासा राग आलाय, पण ऍटलीस्ट मी सॉरी म्हणू शकते असं तिला वाटेल. पण थर्ड टोनिंग मध्ये शी विल फील की आय एम व्हेरी अँग्री अँड शी विल नॉट से एनिथिंग. मान खाली घालून फक्त उभं राहील. सो दिस इज हाऊ युअर टोन मॅटर्स दॅन युअर वर्ड्स. ओके. देन येस,
Your tone of voice affects the how others will respond to you. बऱ्याचदा असं होतं की तुम्ही काही गोष्टी बोलता पण समोरचा तुमच्याशी वेगळ्याच वेनी आन्सर करायला लागतो. राईट. तुम्हाला असं वाटतं की मी तर ॲरोगंटली बोलत नाही, मग समोरचा मला ॲरोगंटली का उत्तरं देतोय? तर परहॅप्स तुमचा टोन मध्ये ॲरोगन्सी येतीये आणि त्याच्यामुळे समोरच्याला असं वाटतंय की यू आर स्पीकिंग ॲरोगंट. दॅट इज वाय तो तुम्हाला परत ॲरोगंटली रिप्लाय करतोय. तो दुसऱ्याचा रिस्पॉन्ड काय असला पाहिजे हा तुमच्या टोनिंगवर डिपेंड करतो. काही लोकांना सार्कॅस्टिकली बोलायची सवय असते, काही लोकांना टोमणे मारायची सवय असते. तर हे जे टोमणे मारणं असतं ह्यानी एक टोन असतो याचा आणि त्या टोनवर जर समोरच्याला कळतं की तो मला टोमणं मारतोय, तो मला सार्केस्टिकली बोलतोय आणि त्याच्यावरनं दे विल रिप्लाय यू अकॉर्डिंग टू दॅट. Okay. Now, how should you use the tone? Toning should be soft. It should be like, it should be in the pitch of communication. It should create motivation, enthusiasm in somebody else with whom you are communicating. Okay. So this is how your toning creates an impact. Now, this was all about the soft skills and the impact of body language whenever you communicate. तर सॉफ्ट स्किल्स कुठले पाहिजे, इमोशनल इंटेलिजन्स कसं पाहिजे, एम्पॅथी कसं पाहिजे, नंतर लिडरशिप क्वालिटीज काय असतात, टाइम मॅनेजमेंट काय असतं, हे सगळं आपण आधीच्या स्लाइड्स मध्ये पाहिलं आणि नंतर आपण बॉडी लँग्वेजेस पाहिले. सो नाव वी आर गोइंग टू मूव्ह टुवर्ड द अनदर पॉइंट, दॅट इज मीटिंग अँड बोर्ड मीटिंग प्रोटोकॉल. राईट. मीटिंग प्रोटोकॉल आणि बोर्ड मीटिंग प्रोटोकॉल्स काय असतात? आता मीटिंग प्रोटोकॉल म्हणजे काय? सेट रूल्स असतात की हे तुम्ही फॉलो करायचे असतात जेव्हा मीटिंग असते ते. आणि बोर्डरूम प्रोटोकॉल्स असतात. मीटिंगचे प्रोटोकॉल म्हणजे ते आणि बोर्डरूमचे असतात. द बोर्ड ऑफ डिरेक्टर्स प्रोटोकॉल डिस्क्राइब द प्रोसिजर्स रिलेटेड टू द ऑर्गनायझेशन अँड एक्झिक्युशन ऑफ बोर्ड मीटिंग. आता या दोन्ही मीटिंग वेगळ्या आहेत. नॉर्मल मीटिंग्स मध्ये लोक एकदम हायर ऑथॉरिटी सोबत असतील पण त्याच्या जोडीला दुसरी लोक पण असतात. लाईक फॉर एक्झाम्पल बोर्ड ऑफ डिरेक्टर्स असतील पण त्याच्यासोबत मॅनेजर्स असतील, मे बी एम्प्लॉईज पण असतील. पण बोर्ड मीटिंग मध्ये सगळे बोर्ड मीटिंगची बोर्ड मधली लोक असतात जे की हेड ऑफ डिरेक्टर्स या पोस्ट मधली असतात. तर त्यांच्यासाठीचा एक वेगळा प्रोटोकॉल असतो. It's also called as board etiquette and includes general advice that helps ensure that meetings are kept on task and productive. कारण काय, नॉर्मल मीटिंग जे असतात ना त्या इकडे तिकडे डिस्ट्रॅक्ट होतात. म्हणजे आपण जेव्हा कलिग्स असतो, आपली जेव्हा पूर्ण टीमची मीटिंग असते, त्याच्यात मॅनेजर असतो, हेड असतो आणि आपल्या सोबतचे एम्प्लॉईज असतात, तुमचे कलिग्स असतात. त्या मीटिंग मध्ये बऱ्याचदा मेन टॉपिक डिस्कस होतात पण त्याच्या जोडीला आणखीन बाकी पण काही काही गोष्टी डिस्कशन होतात. पण बोर्ड मीटिंग जेव्हा होतात ना तेव्हा ही लोक खूप बिझी असतात. त्यांचं सगळं टाइम वरती शेड्युलिंग चाललेलं असतं. तर हे लोकांचं कसं असतं, सगळा अजेंडा खूप टिपिकल रेडी केलेला असतो विथ टाइम की एवढ्या वेळेस एवढ्यानी बोलायचं, एवढ्या वेळेस ते टास्क सगळे एटिकेट मध्ये येतात त्यांच्या बोर्ड मीटिंगच्या एटिकेट मध्ये. नाव हाऊ टू प्लॅन अ मीटिंग. सो एखादी मीटिंग जर तुम्हाला प्लॅन करायला दिली, आता ह्या गोष्टी ऍज अ रेस्पॉन्सिबिलिटी तुमच्यावर पडू शकतात डिपेंडिंग ऑन युअर पोझिशन. लाईक तुम्ही मॅनेजर असाल किंवा तुम्ही कधी कधी ज्युनियर कलिग्सला पण मिनिट्स ऑफ मीटिंग लिहायचं किंवा बोर्ड मीटिंग प्लॅन करायचे किंवा मीटिंग प्लॅन करायचे ऑथॉरिटीज देतात. तर काय गोष्टी लक्षात ठेवायच्या? जर तुम्ही एखादी मीटिंग ऑर्गनाईज करताय, मे बी तुम्ही इनिशिएटिव्ह घेताय किंवा तुम्हाला बॉसने सांगितले की माझी मीटिंग ऑर्गनाईज करा, तर पहिली गोष्ट लक्षात ठेवायची, क्लॅरिफाय द ऑब्जेक्टिव्ह. सगळ्यात महत्वाचं, मीटिंग कशासाठी घेतली जाते हे जर क्लिअर नसेल तर मीटिंग मध्ये कुठलेही डिस्कशन सुरू होतात आणि मेन पॉइंट बाजूला राहतात आणि 2-2 तास तुम्ही मीटिंग मध्ये बसता पण तुम्ही तिसरंच काहीतरी डिस्कस करत बसलेले असता आणि जो मुद्दा असतो तो बाजूला राहतो. सो यू शुड बी क्लिअर विथ द ऑब्जेक्टिव्ह की मीटिंग कशासाठी आहे. राईट. अँड objectives ensure that all understand the and are in agreement with the meeting objectives. आता जे काही ऑब्जेक्टिव्ह आहे तो तुम्ही समजून घ्यायचा आणि इतरांना तो पाठवायचा अजेंडा मध्ये की हे मीटिंगचा ऑब्जेक्टिव्ह आहे. वी आर गोइंग टू डिस्कस अबाउट द सेल्स प्लॅन, वी आर गोइंग टू डिस्कस अबाउट द प्रोडक्शन, वी आर गोइंग टू डिस्कस अबाउट द क्वालिटी कंट्रोल और वॉट एव्हर द डिपार्टमेंट इज. राईट. आणि त्याप्रमाणे वी आर गोइंग टू
मेक अ डिस्कशन. सो यू सी दॅट एव्हरीबडी इज अग्रीइंग टू इट. नाहीतर काय होणार, तुम्ही मीटिंग ऑर्गनाईज करणार, लोकांना अजेंडा नीट सांगणार नाही आणि मग तिथे ती लोक येणार, माझ्याकडे डेटाच नाही, मी तर त्याचे रिपोर्ट्सच बनवले नाही अजून, मला अजून काही सांगता येणार नाही की एक्झॅक्टली काय झालंय, कारण मी त्याच्यावर अजून सगळं तयारी केलेली नाहीये. सो देन इट इज ऑफ यूज, नो यूज. मीटिंगला काही प्रोडक्टिव्ह एंड येणारच नाहीये किंवा काही कन्क्लुजन होणार नाहीये. सो त्याचा काहीच उपयोग होणार नाहीये. सो बेटर you should clarify the objective. Review the roles. You should know की मीटिंग मध्ये कोणाचा काय रोल राहील. There will be a person who will write the minutes. There will be a person who will initiate the meeting. There will be someone who will act as a felicitator. की तो मीटिंग मध्ये सगळं मीटिंगला फेलिसिटेट करेल की कोण बोलणार, मग कोण बोलणार, मग कोण बोलणार. हा सगळा तुमच्याकडे रिव्ह्यू पाहिजे. राईट, सगळे रोल्स तुमच्याकडे रिवाइज्ड पाहिजे. रिव्ह्यू अजेंडा. रिव्ह्यू डिटेल्स ऑफ अजेंडा. आता जे काही अजेंडा तुम्ही त्या मीटिंगसाठी मांडलेला आहे त्याचा पूर्ण रिव्ह्यू घ्यायचा. आपल्याला माहिती पाहिजे की काय काय डिस्कशन्स होणार आहे, कोण कशा कशावर बोलणार आहे, सो दॅट यू आर नॉट मिसिंग ऑन पीपल अँड नॉट मिसिंग ऑन द पॉइंट्स एज वेल. Work through agenda items. You have to check whether the agenda is right or not. Review meetings record. Review the flip chart record on the walls, but do not read all charts. Look for the changes and additions. Okay. Decide which chart should be kept and which should be discarded. मीटिंग रेकॉर्ड रिव्ह्यू म्हणजे आधीचे जे चार्ट्स असतील तुमच्याकडे अवेलेबल रिगार्डिंग द सेम मीटिंग, त्याच्यातले काय ठेवायचे, काय घालवायचे, कुठले आता व्हॅलिड आहेत, कुठले नाही आहेत, हे सगळं तुम्हाला बघायचंय. प्लॅन नेक्स्ट स्टेप अँड नेक्स्ट मीटिंग. So after the meeting is done, you have to plan about the next meeting as well. की नेक्स्ट मीटिंग कधी असणार आहे. सो आता हे जे आपलं डिस्कशन झालंय ह्याचा आपल्याला रिझल्ट अराउंड 10 days नंतर बघायला मिळतील. सो पॉसिबली 2 weeks नंतर आपण अजून एक मीटिंग घेऊ की ज्याच्यामध्ये आपल्याला त्याचा सगळा अपडेट मिळेल. सो दिस नेक्स्ट मीटिंग हॅज टू बी प्लॅन. इव्हॅल्युएट मीटिंग. ओके, व्हॉट डिड द टीम डू वेल. मग इव्हॅल्युएशन करायचं की कोण कसं बोललं, टीमनी कसं परफॉर्मन्स दिला, त्यांनी रिपोर्ट देताना व्यवस्थित दिले की नाही, का अजून इम्प्रुव्हमेंटची गरज होती, राईट, बोलताना अर्धवट माहिती दिली का. सो ऑल दीज थिंग्स यू हॅव टू रिव्ह्यू वन्स यू हॅव डन द. सो दिस इज हाऊ अ मीटिंग्स आर प्लॅन. सो कुठलीच गोष्ट ना अनप्लॅन केली की ती प्रॉपर त्याचं कन्क्लुजन होत नाही. अँड इफ यू प्लॅन इट then you know why you are doing it and what results you are expecting out of it. So planning is very important. सो मीटिंग तुम्ही करा, नाही तर तुम्हाला कोणी सांगू देत की माझ्यासाठी मीटिंग सेट कर. तुम्हाला हे पॉइंट लक्षात द्या. ऑब्जेक्टिव्ह माहित पाहिजे मीटिंग कशासाठी आहे, राईट. तुम्हाला अजेंडा माहित पाहिजे की मीटिंग मध्ये काय काय डिस्कस होणार आहे. तुमच्याकडे रोल्स फिक्स पाहिजे की कोण कोण मीटिंग मध्ये कसं कसं पार्टिसिपेट करणार आहे, सो दॅट टाइम वेस्ट होत नाही. नाही तर कोणी उठतं बोलतं, मग ज्याची गरज नाही तो जास्त वेळ बोलत बसतो आणि त्याच्यामुळे अननेसेसरी टाइम वेस्ट होतो. चौथी गोष्ट, तुम्ही सगळ्या गोष्टी रेकॉर्ड करायच्या. आणि पाचवी गोष्ट, तुम्हाला रिव्ह्यू घ्यायचा की कोणी कसं केलं आणि काय नाही, नेक्स्ट मीटिंग डिसाईड करायची. तर या पद्धतीने तुम्ही तुमच्या स्टेप सगळ्या फॉलो करायचे वाईल प्लॅनिंग द मीटिंग. बिफोर मीटिंग काय करायचं. सो दिस वॉज how to plan a meeting. Now before meeting what you have to do, hold meetings only when they are absolutely required, because meeting, once you keep a meeting, it is a, you are wasting so many, not wasting but you are investing the time of so many people. आता सपोज आपण 10 जण आहेत, मी उद्या म्हटलं आपल्या 10 जणांची मी उद्या दुपारी 1 वाजता मीटिंग घेणार आहे. ओके, लंच नंतर आपण मीटिंग करूया. आणि मी तुमच्या 10 लोकांना बोलवलं आणि आपले जवळपास सपोज 15-15 मिनिटं गेले, राईट, किंवा आपला 1 तास गेला. 1 तास आपल्या 10 लोकांच्या आपला 10 लोकांचा मीटिंग मध्ये गेला. तर कंपनी कसं कॅल्क्युलेट करते माहिती का, ती असं नाही करत की 1 तास गेला. ती 10 लोकांचा 1-1 तास म्हणजे 10 into म्हणजे 10 तास वाया गेले असं कॅल्क्युलेट करते. कारण प्रत्येक 10 जण जी काम करणार होती त्या 10 जणांचा 1-1 तास तुम्ही घालवला त्या मीटिंग मध्ये. मग ती मीटिंग तेवढी प्रोडक्टिव्ह झाली का. जर तुम्ही टोटल कंपनीच्या वर्किंग अवर मधले एवढा वेळ जर तुम्ही त्या मीटिंगला घालवत असाल तर ती मीटिंग तेवढी प्रोडक्टिव्ह झाली का, त्याच्यातनं तो आउटपुट आला का. याच्यासाठी तुम्हाला मीटिंग तरच घ्यायची असते जर ती नेसेसरी असते.
लोक कामात उठून येतात, त्यांची कनेक्टिव्हिटी तुटते, मीटिंग मध्ये काही डिस्कशन झाले तर त्याच्यामुळे लोक डिस्टर्ब होतात आणि मग त्यांचं लक्ष लागत नाही कामावरती. ओनली इन्व्हाइट पीपल हु आर नीडेड. उगाचच कोणीतरी तुमचा मित्र आहे, कोणीतरी एखाद्याला त्या मीटिंगला येऊन बसायचंय, कोणाला आपलं उगाचच ऐकायचंय काय चाललंय काय नाही डिस्कशन मध्ये, म्हणून लोकांना इन्व्हाइट करायचं नाही. ओनली दोज आर ऑलवेज इन्व्हायटेड फॉर मीटिंग हु हॅव कन्सर्न विथ दॅट टॉपिक. असाइनिंग अ मीटिंग फॅसिलिटेटर. फॅसिलिटेटर असतोच आजकाल प्रत्येक कॉर्पोरेटमध्ये. मीटिंग ऑर्गनाईज होतात तेव्हा एक फॅसिलिटेटर अरेंज केलेला असतो, त्यांच्याच टीम मधला कोणीतरी असतो, ते त्यांनी अनाऊन्स केलेलं असतं. जसं माझ्या हजबंडच्या कंपनीमध्ये एव्हरी फ्रायडेला त्यांचं चाय पे चर्चा म्हणून एक अशी इव्हेंट होतो, एव्हरी फ्रायडे असतो 4 वाजता. तर चाय पे चर्चा म्हणजे दे डू सम कॅज्युअल डिस्कशन्स अबाउट हाऊ दे आर फीलिंग हिअर. मग कोणी काही गाणं म्हणत असेल तर गाणं म्हणतं वगैरे असं हे ते. तर ही थोडी कॅज्युअल मीटिंग असती आणि त्याच्यातच ते थोडंसं ऑफिसचं पण डिस्कशन करतात. सो अशा मीटिंगचं ते दरवेळेस ती मीटिंग व्हायच्या आधी मंगळवार बुधवारीच त्यांचं ठरलेलं असतं की या मीटिंगचा फॅसिलिटेटर कोण होईल, म्हणजे कोण ही मीटिंगला सुरुवात करेल, कोण बाकी सगळ्यांकडनं सगळी माहिती घेईल, कोण कोण काय करते हे कोण लक्षात ठेवेल आणि तिथं कोण सांगेल की आता ह्याच्यानंतर हा हे करणार आहे, हा हे करणार आहे, त्याला फॅसिलिटेटर म्हणतात. दिस हॅज टू बी असाइन्ड. सेटअप मीटिंग इक्विपमेंट्स इन ऍडव्हान्स. इट टेक्स टाइम. जर तुम्हाला प्रोजेक्टर लागणार आहे, पीपीटीज दाखवायचे आहेत, स्पीकर्स माईक सगळं सुरू आहे की नाही, राईट, दिस हॅज टू बी चेक. Share a meeting agenda and invite. This is very important. In minutes of meeting, those who are doing jobs, they must be knowing की प्रत्येक मीटिंगला minutes of meeting रेकॉर्ड होतात, राईट. आणि हे काम मोस्टली एक्सपिरियन्स कॅन्डिडेटला किंवा फ्रेशरला पण दिलं जातं आणि हे मीटिंगवर डिपेंड करतं. जर मीटिंग सिम्पल असतील तर फ्रेशरला देतात. जर मीटिंग खूप इम्पॉर्टंट लोकांसोबत असतील तर एक्सपिरियन्स माणसाला सांगतात की तू त्याचं मिनिट्स लिही. पण मिनिट्सच्या आधी असतो अजेंडा, की कशाच्या बाबतीत मीटिंग आहे, काय काय डिस्कस होणार आहे. आता अजेंडाचा उपयोग काय होतो माहितीये का? मी मगाशी म्हटलं आपली मीटिंग आहे, मी तुम्हाला अजेंडा दिला, आपल्याला ह्या गोष्टीवरती डिस्कशन करायचंय, आपल्याला आपलं कम्युनिकेशनचं काय काय झालं, किती झालं, कसं झालं याच्यावरती डिस्कशन करायचंय. तर यू कम विथ युअर रेकॉर्ड्स, राईट. तुम्ही तुमचे रेकॉर्ड सोबत येतात, तुमच्या फाईल्स आणाल, त्याच्याशी रिलेटेड तुमचे डॉक्युमेंट्स असतील ते आणाल, तुमच्या आणि काही डेटा असेल तो आणाल. सो दॅट इज वाय बिकॉज यू नो द अजेंडा, सो यू विल कम प्रिपेअर्ड. मग त्याच्यामुळे ती मीटिंग फ्रुटफुल होते. नाहीतर मग माझ्याकडे हे नाही, माझ्याकडे ते नाही होतं आणि परत ती अनकन्क्लुसिव्ह राहते. देर इज नो कन्क्लुजन. Take and share meeting notes. Give everyone the opportunity to participate, right? Limit discussion times for each agenda item. You have to limit the discussion time. Otherwise, the one point will be only discussed for entire meeting and then the rest of the points will remain undiscussed. Then ban unnecessary devices like mobile, right? Ban them. When you don't need them, you should ask everybody to keep it on silent, right? If somebody has some emergencies, you can give some alternate number which they can inform की तिथे कॉल करून तुम्ही त्यांना मेसेज द्या म्हणून. Speak slowly and clearly when presenting. Okay, this was one day before or few days before the meeting. On the day of meeting, be prepared, be on time, greet everyone, pay attention to names. You should know people who are sitting there. Give cues you are paying attention, like listen actively, nod your head, right? Give eye contact. हे दाखवा की तुमचं लक्ष आहे म्हणून. नाहीतर मोस्ट ऑफ द टाइम मीटिंग मध्ये लोक झोपतात. स्पेशली ज्यांचा डिरेक्ट काही कन्सर्न नसतो ना, त्यांचे डोळे झाकायला लागतात आणि ते लिटरली झोपतात. हे सगळे बॅड बॉडी लँग्वेज असतात. Then follow the dress code. Many times there will be a dress code for meeting. You have to come in formals with blazers, or you have to only come in the formal attire. Then you have to follow it. Be polite with your phone. If you have to receive a call, you have to speak very slowly. You have to go away from people and then talk. Or you have to keep your mobile on silent. Do not even keep it on vibrator. Vibrator वर ठेवला तरी ते vibratorचा आवाज येतो. Mind your table manners. Okay. Watch your body language. Pay if you invite.
Okay, if you arrange a lunch meeting with your colleagues, clients or investors, you have to pay the bill. आता तुम्ही जर लोकांना इन्व्हिटेशन दिलं की let us meet on lunch, let us have a meeting at lunch, let us go for a lunch आणि तिथं आपण डिस्कस करू, तर if you are the one who is organizing it, it's your responsibility to pay the bills. राईट. सो क्लायंट असेल, इन्व्हेस्टर्स असतील, कलिग्स असतील, तुम्ही त्यांच्यासोबत गेल्यानंतर यू हॅव टू पे द बिल्स इफ यू आर इन्व्हायटिंग द थिंग्स. माइंड युअर टेबल मॅनर्स, यू हॅव टू कीप द टेबल मॅनर्स. डोंट ओव्हर शेअर, डू नॉट गेट टू पर्सनल. राईट. तुमचं मीटिंग मध्ये कसं पण असू द्या, कुठल्याही पर्सनल, खूप पर्सनल गोष्टी आपल्या ऑफिसच्या ठिकाणी कधीच शेअर करायच्या नाही. You should not discuss so much of your personal things like your family problems or your relationship with your spouses or the problems that you're facing in the offices. या सगळ्या गोष्टी कधीच कुठेच डिस्कस करायच्या नसतात in the corporate. You have to go through the right channels, but do not gossip or keep discussing about it. This creates bad impact, right? Take regular breaks. If the meeting is too long, you have to take the regular breaks. So हे झाले meeting चे etiquette. Now all these things you need because meeting is one of the important thing which you will have day in day out basis when you will be working in the company. कंपनी मध्ये सतत सुरू असतं, सडन मीटिंग अनाउन्स होतात. आता हे जे मी सांगितलं हे आयडियल मीटिंगची प्रोसेस आहे. हे एक स्टँडर्ड अरेंज आणि प्लॅन्ड मीटिंग मध्ये काय व्हायला पाहिजे. पण बऱ्याचदा इफ यू अग्री विथ मी, तुमच्या ऑफिसेस मध्येही तुम्हाला एक्सपिरियन्सेस आले असतील की मीटिंग कॅज्युअली होतात, पटकन होतात. आता असं चालत येतो मॅनेजर आणि म्हणतो चला आपली 10 मिनिटात मीटिंग आहे, अँड देन यू डोंट हॅव टाइम टू प्रिपेअर अजेंडाज अँड ऑल. समटाइम्स यू डोंट नो इवन व्हॉट द टॉपिक इज अँड वाय द मीटिंग इज बीन अरेंज. हे होतं बऱ्याच ठिकाणी. ऍक्च्युली हे चुकीचं आहे, असं नाही व्हायला पाहिजे, कारण तो वेस्ट ऑफ टाइम असतो. इफ यू आर नॉट प्लॅन, यू आर नॉट रेडी विथ युअर आन्सर्स, यू आर नॉट रेडी विथ युअर डेटा, आणि अशी मीटिंग अर्धवट होते आणि परत तुम्हाला नेक्स्ट मीटिंग अरेंज करायला लागते टू सॉर्ट द थिंग्स आउट. सो दिस इज अ रॉंग वे ऑफ कंडक्टिंग मीटिंग ऍक्च्युली, पण हे होतं अनफॉर्च्युनेटली. नेक्स्ट इज टेलिफोन एटिकेट. माईक कोणाचा सुरू आहे? बंद करा प्लीज. ओके, टेलिफोन एटिकेट्स काय असते सांगा बरं. टेलिफोन म्हणण्यापेक्षा इट इज मोर अप्रोप्रिएट टू से मोबाईल एटिकेट. काय असू शकतात? श्रद्धा, यशोधन, yes Yashodhan, are you there? Mahesh, Shraddha, okay, anybody interested to give answer? Anurag, yes, सांगा ना मोबाईल एटिकेट काय असायला पाहिजे. Yes, please. When we get call, we should greet first. Mm-hmm. Okay. Then we should understand. We should be clear what we are going to speak. Otherwise, if we fumble while talking, then it will create our low confidence and it will not transfer our motto clearly. Absolutely. And manners मध्ये काय? While speaking with others, we should speak only with them. Otherwise, or what we want to speak, that should be clear, and we should not eat or in a like
other things while speaking, so that it will be looks cheaper. Exactly. Right. Right. So what he's saying is कि whenever we speak on phone, now what the point, what all points he has been saying, these all points are very important when you are attending your interview calls, right? Whenever you will apply, you will send your resume. The first thing what you will do is you will get a call. Once your resume is shortlisted, you will get a telephonic call from the HR. In this first call, they will just speak with you on telephone without any videos and anything. They will just give you a call on your mobile and they will talk to you. So they'll take a basic introduction. They will ask about your family background. They will tell about the job profile, and they will see whether your qualification and everything is suitable or not. Are you ready to travel? Are you ready to stay near our company? Are you ready to relocate? Such type of questions they will make sure. And once it is okay, they will give you next call. That will be actually your technical interview. So this is how the process of interview is. And here where the telephonic round matters. बऱ्याचदा काय होतं माहितीये, मुलांना माहीतच नसतं की टेलिफोनिक राऊंड मध्ये तुमचं पहिलं रिजेक्शन होऊ शकतं. दे आर सो ब्लँक अबाउट इट. अँड व्हॉट दे डू इज दे विल म्हणजे सोफ्यावरती रिलॅक्स बसून कॉल घेतील. तुम्ही जसं बसता ना तसं तुमचं टोनिंग असतं. द वे यू आर सिटिंग ऑन सोफा, इफ यू आर लाईंग डाऊन ऑन बेड अँड यू आर टॉकिंग टू समवन, इफ यू आर लाईंग ऑन सोफा रिलॅक्स अँड देन यू आर टॉकिंग टू समवन, तो सगळा टोनिंग तुमच्या व्हॉइस मध्ये येतं. आणि समोरचा मेकआउट करू शकतो आणि त्याला असं वाटू शकतं की यू आर नॉट इंटरेस्टेड, you are disinterested in this particular job. So that is why whenever you receive this call, what he said was right. You should not fumble. If you fumble, they will think ki you are not confident enough to answer. किंवा कोणीतरी तुम्हाला मागून प्रॉम्प्ट करते आणि मग तुम्ही म्हणताय, दॅट इज वाय यू आर नॉट कॉन्फिडेंट विथ व्हॉट यू आर सेइंग, असा त्यांचा गैरसमज होतो. किंवा त्यांना असं वाटतं की यू आर सो मच थिंकिंग अबाउट ऑल द क्वेश्चन, सो मे बी यू आर नॉट शुअर वेदर यू वॉन्ट टू डू दिस जॉब और नॉट, असं पण त्यांचा समज होऊ शकतो. सो देर आर लॉट ऑफ थिंग्स दे गेट कन्फ्युज विथ. सो यू ऑलवेज हॅव टू बी केअरफुल अबाउट दिस स्पीकिंग थिंग. आणि मोबाईल मॅनर्स किंवा एटिकेट जर म्हटलं तर फर्स्ट थिंग इज whenever you are with colleagues, whenever you are in office, in meeting, wherever, you should always keep your mobile on silent, right? The second thing is avoid putting it on vibrator also, because vibrator otherwise it is okay, but meeting सुरू आहे, presentation सुरू आहे, अशा वेळेला त्याचा आवाज येतो, असा आवाज करतं ना ते vibrator. So then everybody's attention goes over there. Third is, I have seen people whenever we are standing in a group आणि त्यांना जर कॉल आला तर ते तिथेच कॉल उचलतात, राईट? आणि चार चौघांच्या मध्येच त्यांचं काय असेल ते डिस्कशन सुरू करून देतात. सो काय होतं मग, वेन यू आर स्टँडिंग इन अ ग्रुप आणि तुमचं जर असं तुम्ही तिथेच मोबाईल उचलला तर बट ऑब्विस आहे की तुमचं जे काही टॉक चाललंय तो आमच्याशी कन्सर्न नाहीये, पण आम्हाला काहीच बोलता येत नाही कारण तुम्ही तिथेच उभं राहून बडबड करताय. So ideal way is you should go away from the crowd and then do whatever the talking you want to do, and then you come back and join the crowd. But you should not speak from there itself. व्हॉल्यूम नेहमी प्रॉपर ठेवावा. काहींना ओरडून ओरडून बोलायची सवय असते मोबाईल वरती किंवा फोनवरती, विच इज अगेन इरिटेटिंग टू अदर्स. सो दीज आर सम बेसिक मॅनरिझम्स विच यू शुड ऑलवेज फॉलो whenever you are, because मोबाईल हा आजकाल असं लाईफलाईन झालाय लोकांचा. We can survive with certain things, but nowadays we can't survive without mobile, and that is why it is like something you carry without any default. You carry it everywhere, right? So you should know the basic mannerisms how to deal with this. So what he told us was regarding the speaking thing. Okay, now we'll see just the point whether we have covered or not. Your voice should have to be very pleasant. So before, like, exactly, he said we should greet. So whenever you receive a call and you know the person is from so and so thing, your client, or they are some interviewer or somebody, you should always greet, good morning, good evening, looking at the time, right? क्लासेस मध्ये सुद्धा ना, दुपारचा क्लासेस असले आणि मी जर फर्स्ट टाइम गेले त्या मुलांच्या समोर आफ्टरनूनच्या सेशन्सला, लाईक 2 वाजता 3 वाजता, तरी पण ते गुड मॉर्निंग म्हणतात.
इतके यूज टू झालोय ना आपण की लुकिंग ॲट समवन फॉर द फर्स्ट टाइम इन अ डे यू विश गुड मॉर्निंग. वी आर नॉट एट ऑल अवेअर की कुठला टाइम आहे आता. इट इज नॉट मॉर्निंग, इट इज आफ्टरनून. वेन टू विश मॉर्निंग, वेन टू से आफ्टरनून, वेन टू से नून, वेन टू से गुड इव्हनिंग, या गोष्टी तुम्हाला माहिती पाहिजेत. And this is how you should greet to the other person. Never call any person at odd hours like early morning or late night. This is very important. Remember, this comes in the mannerism. Whoever it is your very good friend, it is your colleague, whoever it is. हे manners चुकीचे आहेत की कोणाला उठायचं आणि कधी कॉल करायचा. You have to maintain the borders, right? You have to understand की प्रत्येकाला पर्सनल लाईफ आहे, प्रत्येकाला फॅमिली असते. मागे एकदा मला एका स्टुडंटनी असंच केलं. आय शेअर माय पर्सनल नंबर्स विथ स्टुडंट्स बिकॉज इंटरव्ह्यूजच्या वगैरे वेळेला दे नीड सम हेल्प. आणि अशा वेळेला आय शेअर माय नंबर तर एकाने रात्री 10 वाजता मला कॉल केला. And I wake up early in the morning at 5 or 4:35, so I sleep early in the night. So अशा वेळेला काय होतं, I was sleeping and my entire family was on bed where my son was lying there, my husband was lying there, आणि ह्याचा एकदम फोन वाजला. And it was so odd and embarrassing for me, because husband was also like की रात्री 10 वाजता तुला कशाला कोण स्टुडंट कॉल करतंय. Right? And then I just cut the phone and I was really upset that day and I wrote him a message. This is not the time to call me, and even if it is urgent, there is a way, right? You first put a message on WhatsApp. Ki ma'am, I'm sorry to call you late, but this is something really urgent. Can you call me back just for 5 minutes? I can understand that. And then I know what there is some emergency and then I give a call back. असं पण मुलं करतात. 7 म्हणून मी नंतर रूल केला की संध्याकाळी 7 नंतर मला कोणीच माझ्या पर्सनल नंबरवर कॉल करायचा नाही, मी उचलणार नाही. जर एमर्जन्सी असेल तर मला व्हॉट्सअप करायचं. जर मला वाटलं की खरंच इम्पॉर्टंट आहे तर आय विल गिव्ह यू अ कॉल बॅक, बट यू शुड नॉट कीप कॉलिंग मी आफ्टर 7 PM बिकॉज आय हॅव टू पुट सम बाउंडरीज, राईट? आय हॅव माय पर्सनल लाईफ अँड माय प्रोफेशनल लाईफ, सो आय हॅव टू कीप इट डिफरंट. सो असं हे एटिकेट आहेत ना, एज्युकेटेड लोक पण फॉलो करत नाही. कधी पण कॉल करतात. कधी कधी तुमचे मॅनेजर्स लोक वगैरे तुम्हाला रात्री पण कॉल करतात. आता तर म्हणजे इंटरव्ह्यूचं हेच बदलून टाकलंय. आता माझ्या काही स्टुडंट्सला रिसेंटली एसकेपी मध्ये प्लेस झाले काही मुलं. तर त्या मुलांना संडेला रात्री 9 वाजता कॉल आला त्या एचआरचा, आणि फ्रायडेला दे वर एक्सपेक्टिंग कॉल फ्रॉम एचआर रिगार्डिंग इंटरव्ह्यू. आणि फ्रायडेला दे केम टू मी सेइंग मॅम आमचं सीव्ही तर शॉर्टलिस्ट झालंय आणि आम्हाला तिचा एक पहिला कॉल पण येऊन गेलाय, तर आमचा सेकंड राऊंड होणार आहे. तिने सांगितले पण आम्हाला काही कॉल आला नाही. आय सेड हे बघा, तर सॅटर्डे संडे कंपनीजला सुट्टी असते. सो व्हॉट एव्हर विल हॅपन इट विल हॅपन ऑन मंडे. सो यू स्टे रिलॅक्स अँड कीप युअर रिवायझिंग द थिंग्स दॅट दे मे आस्क यू. असं आमचं सगळं बोलणं झालं. आणि नेक्स्ट डे मंडेला येऊन दे मला सांग, नाही संडेला रात्री मला त्यांचे मेसेजेस की मॅम कॉल आला आणि इंटरव्ह्यू खूप छान झाला आणि असं झालं म्हणून. अँड देन आय वॉज सो शॉक्ड की संडे यार. तर हे काही रूल्स म्हणजे ऍक्च्युली हे मॅनरिझम सगळ्यांनीच फॉलो केले पाहिजे. देअर हॅज टू बी सम बॉर्डर्स, देअर हॅज टू बी सम टाइमलाईन्स. सो कॉलेजच्या बाबतीत पण तुम्हाला नेहमी ठेवायचे. डोंट यूज वर्ड्स लाईक गेस हू आय एम. म्हणजे आपणच कॉल करायचा आणि समोरच्याला म्हणायचं कोण बोलते सांग. तो विचारतोय कोण बोलते माझ्या नाही लक्षात येते, तरी आपण इकडनं ताणत बसायचं कोण आहे सांग, काय यार तू गेस पण करत नाही, काय यार तू विसरून गेली किंवा विसरून गेला. दिस इज ऑल रॉंग वे ऑफ कम्युनिकेशन, राईट? यू आर इरिटेटिंग दॅट अदर पर्सन. सो दिस थिंग यू शुड नॉट डू. ओके, द पर्सन मे बी बिझी विथ समथिंग एल्स. तुम्ही फ्री आहात, तुम्हाला मस्तीचा मूड आलाय, पण मे बी तो समोरचा कुठल्या तरी कामात बाजूला होऊन हा कॉल उचलतोय आणि ही इज नॉट इन अ मूड टू रिमेंबर अँड रिकॉल हू यू आर, right? So this is not the right time to do such type of fun. So you should, frankly speaking, you should avoid this kind of stuff when you are on the call with anyone. Make sure your content is crisp and relevant. So whatever you speak, it has to be short and you have to speak the relevant. खरं सांग, कधी कधी असं होतं की sometimes I had some students who were under depression and when they were going through depression phase and studying चाललं होतं एकत्र, तेव्हा त्यांचं काउन्सिलिंग करायचे मी आधनं मधनं. म्हणजे रेग्युलरली सुरू असायचं, पण ते माझ्या वर्किंग आवर्स मध्ये. पण कधी कधी काय होतं, त्यांना एकदम अपसेट झाले तर मला संध्याकाळी कधीतरी कॉल यायचा आणि मी तो
उचलायचे, कारण मला त्यांची हेल्थ कंडिशन्स माहिती होत्या. सो मी त्यांचा कॉल उचलला ना, अक्षरशः सांगते माझा 1-1 तास कॉलवर जायचा. आणि आय यूज्ड टू टॉक टू देम, देन कन्सोल देम, देन एक्सप्लेन देम द थिंग. असं 1-1 तास माझा जायचा. सो काही दिवस झालं, नंतर माझी चांगली वाट लागली घरी. माझ्या नवऱ्याने चांगलं झापलं मग मला, की काही घरात काही आहे की नाही, तुला दिवसभर तिकडे कामात असते, परत घरी आल्यावर पण 1-1 तास जर तू बोलत बसली तर घरच्यांना किती वेळ देणार आहे. देन आफ्टर दॅट आय मेड अ रूल, की नाही बाबा या टायमिंग नंतर नोबडी शुड कॉल मी, बिकॉज माय फॅमिली लाईफ वॉज गेटिंग डिस्टर्ब बिकॉज ऑफ दिस. सो या गोष्टी होतात. तर नेव्हर टॉक टू लॉंग. यू हॅव टू बी शॉर्ट अँड क्रिस्प. तुम्हाला कळलं पाहिजे आपण कॉलवर बोलतोय, दुसऱ्याचा पण टाइम आपण त्याच्यामध्ये घेतोय. सो जस्ट टॉक टू द पॉइंट अँड इन अ रेलेव्हन्स. So it has to be relevant talk. Always ask, am I speaking to Mike? Is this XYZ person? Am I speaking to this person? You have to make sure before you start speaking. राईट. जरी मी आता सपोज एबीसी व्यक्तीच्या नंबरला मी कॉल केला, त्या एबीसी व्यक्तीने फोन उचलला, पण जरुरी नाही तो फोन उचललेला व्यक्ती तोच आहे. तो कोणीही असू शकतो, त्याचा भाऊ असू शकतो, फ्रेंड असू शकतो. सो यू शुड मेक शुअर द पर्सन इज द राईट पर्सन अँड देन यू आर टॉकिंग टू हिम. While interacting over the phone, don't chew anything or eat your food. This was the point which he said, right? Which was absolutely right. Do not speak when you are eating. राईट. खाताना असंही डायनिंग एटिकेट मध्ये हे रूल येतात, की कधीही तोंडात घास असताना बोललं नाही पाहिजे. फोनवर तर नाहीच, कारण तुमचा आवाज आणि टोनिंग चेंज होतं. राईट. दुसऱ्याला अर्ध्या गोष्टी कळत नाही. तुम्ही घास तोंडात घेऊन आव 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 करत बोलत असता. द अदर पर्सन डझंट अंडरस्टँड व्हॉट यू आर ट्राइंग टू स्पीक, अँड विच इज अ व्हेरी बॅड वे ऑफ कम्युनिकेट. बऱ्याचदा समोरचा काहीतरी तुम्हाला रिपीटेडली विचारतोय. काही बिझनेसमॅनला ही सवय असते बघा, की इकडे आपण फोनवर काहीतरी सांगतोय आणि ते हा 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 करतात आणि अरे उसको उधर रख, अरे ते सामान तिकडे ठेवू नको, इकडे घे. हा काय म्हणत होता तू? हा ते ना, अरे नाही त्याचं असं आहे. अरे तुला कितीदा सांगू, ते नको ना तसं करू, यु नो. सो दे आर नॉट पेइंग अटेन्शन टू व्हॉट यू आर टॉकिंग ऑन फोन. दिस साऊंड्स टू बी व्हेरी इन्सल्टिंग. द अदर पर्सन फील्स लिटल बिट डिस्गस्टिंग, की बाबा ह्याला माझ्या बोलण्याकडे ते इम्पॉर्टन्स नाहीये, त्याला त्याचंच पडलेलं आहे. सो व्हॉट अल्टिमेटली होतं, समोरचा इरिटेट होतो. आणि मग तुम्हाला वाटतं, अरे मग मी काय करू आता, ती लोक निघून जातील, ते काम तसंच टाकून जातील, मग मला आता त्यांना सांगणं पण गरजेचं आहे ना. बट 5 minutes, 2 minutes giving a priority to a call, then finish the call and then instruct them. लगेच काय ते पळून जाणार नाहीये. बट दिस प्रिऑरिटीज द्यायच्या. कधी कधी कुठे कसं बोलायचं हे लोकांना आजही कळत नाही. Right? Even though they have mobile, they will have very high fundu mobiles, they will have very high qualities of mobile, but they don't carry this mannerism. हा खूप मोठा प्रॉब्लेम आहे आपल्या सोसायटीज मध्ये, की लोकांना हे कळत नाही. काहींना तर असं केलं की आम्ही खूप बिझी पर्सन आहोत आणि मला खूप काम आहे असं प्रिटेंड होत असतं त्यांना, असं दाखवायचं असतं लोकांना. एंड युअर कॉन्व्हर्सेशन, से थँक यू, टेक केअर, गुड नाईट, सी यू टुमॉरो. हे असे तुम्ही एंडला काइंड ऑफ हे ग्रीट्स करायचे असतात टू फिनिश द कॉल. ऍब्रप्टली लगेच ओके म्हणून ठेवून द्यायचा नाही कॉल. ओके बाय, सी यू, टेक केअर, गुड नाईट, सी यू टुमॉरो, असं काहीतरी बोला ना पुढे. सो दॅट अदर पर्सन ऑल्सो नोज द टॉपिक इज बीन कन्क्लुडेड. राईट. The person on other hand can't see your expression. So remember, your tone should be kept up. This is very important. When you are on a telephonic call, you are not, you don't keep your videos on, right? It's not a video call. So then they are not able to see your expressions. बऱ्याचदा असं होतं बघा, की कॉलवरती समोरचा ना हो म्हणत नाही, इकडे डोकं हलवत असतो. if he's agreeing to what you are saying, वो अपना सर हिला रहा है, but he is not saying yes by his mouth, and then the other person is still confused, ह्याला agree होतंय की नाही, ह्याला पटतंय की नाही. So this is some mistakes we do when we are calling on phone. So always remember this, toning will be the only weapon you will be using when you are on call. This will be applicable to your interview also. If your tone is relaxed, he will think you are not serious about the job. If your tone sounds rude, she will feel you are not a good person. Right? If she finds you irritated, she will feel like you don't want to do this job, or you are not answering the truth. तर असं खूप गोष्टी कन्क्लूड होतात तुमच्या टोनिंग वरनं.
Don't take too long to pick up any call. Even if you miss, call back them. If you are not the correct person and the speaker needs to speak to you, okay, say one moment please, I will call him in a minute. म्हणजे तुम्हाला pass on करायचं असेल तर. Decrease the volume of television or turn off the speaker. Now this is again sometimes I have seen people doing this kind of thing. मागे टीव्ही सुरू असतो, राईट, कुठेतरी जोरात गाणी सुरू असतात, मागे व्हेकल्सचा खूप साऊंड असतो, गाड्यांचे आवाज येत असतात, हॉर्न्सचे आवाज येतात आणि अशाच याच्यामध्ये कॉल उचलून बोलणं चाललेलं असतं. यू शुड रिअलाइज की तुमच्या बॅकग्राऊंड साऊंडमुळे समोरच्याला काहीच ऐकू जाणार नाहीये. So better you ask him to that you will be calling back later on, because person is not able to hear. So conversation will not be complete. So these are some telephonic or cell phone manners. This is what I told you for cell phone. Always keep cell phone on silent and do not put it on vibrator. ऑफिस नंबर जे असतात ते सगळ्या तुमच्या रिलेटिव्ह आणि फ्रेंड्सला कधीच शेअर करायचे नाही. ऑफिसमध्ये तुम्हाला पर्सनल ऑफिसचे एक्सटेन्शन नंबर्स म्हणा किंवा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला असतो की काही प्रॉब्लेम झाला तर तुमच्या डेस्कला डिरेक्टली युअर फॅमिली कॅन कॉल यू, बट इट इज मेंट फॉर युअर इमिजिएट फॅमिली इन केस ऑफ एमर्जन्सी. ह्याचा अर्थ काय असतो की इन केस ऑफ एमर्जन्सीज असतो की जर खूप गरज असेल तर ते कॉल, बट इफ यू शेअर इट टू युअर फ्रेंड्स अँड रिलेटिव्ह अँड ऑल, तर प्रत्येक रिलेटिव्हला आणि फ्रेंडला असं वाटतं की मी तर पहिल्यांदाच करतोय, पण यू आर एव्हरीडे रिसिव्हिंग कॉल फ्रॉम समवन ऑर अदर which is being noticing by others ki half of the time you are talking to your friends and families. So this phone is not meant for your personal calls, it is meant for the official calls and for emergency calls from your family. So ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. Do not activate film songs or jokes as a caller tunes for mobile. This is again important for mobile calling. हे गाणी ठेवता आणि बऱ्याचदा तुमच्या गाणी तुमच्या सिच्युएशन वर असतात. जसं फॉर एक्झाम्पल ब्रेकअप झालेला आहे की तुमच्या गाण्याचे टोन, ते कॉलिंग ट्यून सगळी ह्याची असते, सॅड सॉंग, ब्रेकअपचे सॉंग, राईट, बेवफा, ये दर्द भरे गीत काइंड ऑफ लावून ठेवता तुम्ही, बिकॉज यू आर इन दॅट काइंड ऑफ मूड. सो बऱ्याचदा तुम्ही कुठल्या फेज मधनं चाललाय तुमच्या लाईफच्या, तुमच्या चॉईस ऑफ सॉंग्सनी माणूस अंदाज लावू शकतो की इन व्हॉट टाइप ऑफ फेज युअर ऑर व्हॉट काइंड ऑफ पर्सनॅलिटी यू आर. काही जण खूप जुने गाण्यांचे टोनिंग लावतात, सो अजून हे थोडं ट्रेडिशनल टाईपचं व्यक्ती असं वाटतं. काही एकदम वेस्टर्न स्टाईलचे गाणे लावून ठेवतात. So this is your choices reflects the way you are, the way you think, the way your personality is. आणि एखादा सॉफ्ट स्किल ट्रेनर माझ्यासारखा असेल तर त्याच्यावरनं पण पर्सनॅलिटीची जजमेंट करू शकतो की कशा टाईपचा व्यक्ती असू शकतो हा. So do not put any tones नॉर्मल ठेवायचे. रिंगिंगचे, टेलिफोन रिंगिंगचे जे नॉर्मल, गाणी बिणी असलं काही ठेवायचं नाही शक्यतो. राईट, दिस इज नॉट गुड, इट डझंट साऊंड प्रोफेशनल. लक्षात घ्या, हे प्रोफेशनलिझम त्यातनं रिफ्लेक्ट होत नाही. नेवर shout on phone, I told you, greet the other party well. Okay, make sure your mobile calls do not hamper your productivity. It is bad manners to pick calls when someone is sitting with you unless and until it is an emergency. असं बऱ्याचदा ऑफिसमध्ये होतं की यू आर टॉकिंग टू युअर कलिग, यू आर डिस्कसिंग अबाउट सर्टन थिंग्स आणि सडनली तुमचा फोन वाजतो. And then you just, without saying excuse me, shall I pick the call, just 2 minutes, it is really urgent, you just pick the call and you just talk to that person. तर तुमचं कॉन्व्हर्सेशन मध्येच थांबतं. प्लस तुमचं कॉन्व्हर्सेशन जास्त वेळ होणार असेल तर त्या व्यक्तीचा उगाचच टाइम वेस्ट होते, तो आपला काम सोडून तिथे तुमच्याशी डिस्कशनला थांबलाय. सो हे बेसिक अंडरस्टँडिंग तुम्ही ठेवलं पाहिजे. राईट, सर्टन कॉल जे अर्जंट नसतील, यू शुड रिसीव्ह देम लॅटर ऑन. तर ह्या गोष्टी तुम्हाला लक्षात आल्या पाहिजे, स्पेशली इन द प्रोफेशनल एन्व्हायरमेंट. दिस इज व्हेरी मच यू शुड फॉलो इन युअर प्रोफेशनल एन्व्हायरमेंट. ओके, avoid calling any of your clients or colleagues before 8 in the morning and after 8 in the evening. This is a standard time which you should follow. Now, irrespective of your sometimes you have those night shifts and this thing, so they are excusable की त्यांच्याकडे जर परमिशन्स असतील की शिफ्ट मध्ये काम करताना यू कॅन कॉल मी, बट अदरवाईज सकाळी 8च्या आधी आणि संध्याकाळी 8च्या नंतर तुम्ही कधीच कोणाला कॉल नाही केला पाहिजे ऑन प्रोफेशनल फ्रंट. You yourself should maintain this decency.
तुम्ही या गोष्टी स्वतःच मेंटेन ठेवला पाहिजे की कोणालाही नाही, लेडीज असू दे नाही तर जेंट्स असू दे, कोणालाच नाही, प्रत्येकाला फॅमिली आणि पर्सन, मॅरिड असू दे नसू दे, पण पर्सनल स्पेस प्रत्येकाची असते आणि यू शुड रिस्पेक्ट दॅट. And always think, will I like if somebody calls me at 10 in the night or 11 in the night to ask something regarding office? No, I have to maintain some boundaries, right? So yeah, जर तुम्हाला नाही आवडत तर you should not do it with others as well. Switch off your mobile while attending important meeting, presentations or seminars. If you can't switch it off, you have to keep it on silent. Okay, so these are the points of handling the etiquette. आता हे काय माहितीये, हे वाटायला सिम्पल वाटतं, हे तुम्हाला मनात आता वाटत असेल अरे काय हे का आम्हाला माहित नाही का, ट्रस्ट मी, माहिती सगळ्यांना फॉलो करत नाही. इफ यू अनलाइज युअर सेल्फ, यातल्या काही गोष्टी तुम्ही पण अजून फॉलो करत नसाल, त्या काही गोष्टी तुमच्याकडनं पण चुकल्या असतील. तुमच्या कॅज्युअल लाईफ मध्ये या गोष्टी इग्नोर केल्या जाऊ शकतात. तुमचे फ्रेंड्स अंडरस्टँडिंग दाखवतील, फॅमिली अंडरस्टँडिंग दाखवतील, कॉर्पोरेट मध्ये, प्रोफेशनल लाईफ मध्ये या गोष्टींना खूप सिरियसली घेतलं जातं. If you keep disturbing someone in the late after 8 or something, perhaps they may complain about you. त्यांना बेसिक एटिकेट नाहीये किती वाजता, स्पेशली यू आर कॉलिंग अ फिमेल फ्रॉम युअर ऑफिस ऍट सच अ लेट टाइम आफ्टर 8 and 9, त्याचा पण इम्पॅक्ट होऊ शकतो. आता माझ्या नवऱ्याचे, त्यांचं फ्रान्सवरनं काम होतं, मेन ऑफिस तिकडे असल्यामुळे त्यांचे कधी कधी लेट नाईट मीटिंग पण असतात, 9 वाजता 10 वाजता. पण जेव्हा एखाद्या त्याच्या अंडर ज्या लेडीज काम करतात त्यांच्याशी जेव्हा त्याला इंटरॅक्ट करायचं असते, एखाद्या रिपोर्ट बद्दलची अपडेट घ्यायची असते, ती त्यांना सांगायची असते त्यावेळेला, तर he will first put the SMS or he will send a WhatsApp message. I need this if possible, if it's okay for you, can I call you for 10 minutes? आणि मग त्यांचा रिप्लाय आला ओके की हा कॉल करतो. कारण हेच मॅनर्स असतात कॉर्पोरेटचे. डू नॉट टेक देम फॉर ग्रँटेड. यू नेव्हर नो कोण उठेल आणि कुठल्या गोष्टीवरनं कोणाच्या घरात काही इश्यूज होतील आणि त्याच्यामुळे तुमच्या अगेन्स्ट कंप्लेंट्स होऊ शकतात. सो ऑलवेज फॉलो दिस स्टँडर्ड प्रोटोकॉल ऑफ मेंटेनिंग द मॅनर्स अँड एटिकेट. कोणालाच ग्रँटेड धरू, तो तुमचा कितीही चांगला मित्र किंवा मैत्रीण असू दे ऑफिसमध्ये, पण गोष्टी कधी पण टर्न आउट होऊ शकतात प्रोफेशनल लाईफमध्ये. सो यू शुड ऑलवेज बी केअरफुल अबाउट इट, राईट? सो नेक्स्ट पॉइंट जो आहे तो आपण नेक्स्ट क्लासला बघू, हाऊ टू हँडल द impatient and rude customers. You will face such kind of people in your office, you will face such kind of people in your professions. So म्हणजे ऍज अ क्लायंट वगैरे पण तुमच्या असू शकतात, तर त्यांना कसं हँडल करायचं, क्रॉस कल्चर communication will be there. So these 2 points will be last points of this chapter. Then we'll finish this soft skills also. आणि मग मला वाटतं लास्ट टॉपिक आहे आपला इंटरव्ह्यूज. तो आपला नेक्स्ट टू नेक्स्ट क्लास सुरू होईल. नेक्स्ट क्लासला हा पॉइंट कव्हर करू आपण उद्या, राईट? आणि परवा आपला इंटरव्ह्यूज जो तुमच्या सगळ्या आवडीचा टॉपिक आहे आणि जे आहे तो आता तुमचं फर्स्ट इयर आहे. यू जस्ट लिसन, try to remember whatever you can, try to implement the things whichever you can, but when you will be in your last year of MBA, then again we need to brush up your interview things, because that will be the time when you will go for campus interviews or different interviews, and that will be the time when you will have to brush up the things. So आता फक्त गाईडलाईन्स बघून ठेवा आणि त्याप्रमाणे स्वतःला प्रोसेस करा for interview. So we'll stop here. And then we will continue tomorrow with handling rude and impatient customers. Okay. Thank you so much for attending. Have a nice evening. See you all. Bye. Thank you, ma'am. Thank you.